नमस्कार मित्रांनो, मी महेश दाभोळकर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या चॅनलवर एका नवीन व्हिडिओमध्ये। आज आपण आयुर्वेदिक काढा बनवण्याची रेसिपी बघणार आहोत, कारण आपण आता सगळेच कामानिमित्त घराच्या बाहेर जायला लागलोय आणि आपल्याला इम्युनिटी वाढवण्याची फार गरज आहे। त्यामुळे चला तर बघूया आयुर्वेदिक काढा बनवणे। खाली कमेंट करायला विसरू नका। शिवाय व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर पण करा। माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ सर्वात आधी बघायला मिळतील। लवकर भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बघत राहा माझे व्हिडिओ। बाय बाय।